रायगडमध्ये डिझेल दरवाढीचा मच्छीमारांना चांगलाच फटका बसतोय। वाढत्या खर्चामुळे व्यावसायिक आता संकटात आलेले आहे आणि बाजार भावापेक्षा अधिक दराने डिझेल खरेदी करावे लागते। 90 रुपयांवरून 113 रुपयांपर्यंत डिझेलची दरवाढ झाली आहे आणि वाढत्या इंधन दरांनी मच्छीमारी व्यवसाय आता अडचणीत आलेला आहे। मच्छीमार सोसायटींनी डिझेल घेणं आता बंद केलेलं आहे। दुष्काळात 13 महिना बोलतात त्याप्रमाणे सरकारने आम्हाला कोंडीतच पकडलेला आहे जवळजवळ। आणि आमचे एवढे हाल आहेत बोटवाल्यांचे। एक तर त्याच्यात वादळी वारे एवढे चक्रीवादळ येतात, त्याच्याने मी हैराण झालोय। आम्ही गेली बोट की परत आली, डिझेल संपला, जाळी तुटली, ह्याच्यामुळे आम्ही एवढे संकटात आहोत की बघायलाच नको आमच्या कोल्यांच्या हाल। 23 रुपयांनी मच्छीमारांसाठी 23 रुपयांनी डिझेलची वाढ केलेली आहे। त्याच्यामुळे मच्छीमार पूर्ण आर्थिक संकटात आलेला आहे आणि हे शासनाने दरवाढ कमी करावी म्हणून आम्ही पेट्रोलियम मंत्री यांना आम्ही निवेदन पण दिलेलं आहे।